नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. काकडी मला खूप आवडते. काकडीची कोशिंबीर, नुसती पण काकडी मी खाते, पचडी करून खाते, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून फार आवडते मला. पण म्हटलं आज तुम्हाला मी दाखवते काकडीचं थालीपीठ. तर आपण सुरुवात करायचं आहे काकडीचं थालीपीठ करायला. पण त्यासाठी काय करायला लागणार तुम्हाला? रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर करायचंच आहे आणि ज्यांनी कोणी केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. सुरुवात करूया आपण. काकडी इकडे घेतल्यात, मी इकडे 2 काकड्या घेतलेल्या आहेत, त्या पण अगोदर सोलून घेऊया. मी चाखून बघणार आहे की ही कडू आहे की नाही. ही काकडी कडू नाहीये. आता आपण पिसून घ्यायचे. आता आपण घेऊया अर्धा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी चण्याचं पीठ आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ. आता इकडे मी आपली पीठं घातलेली आहेत 3 प्रकारची, गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ. आपण काय करतो जनरली थालीपीठाची भाजणी विकत आणतो आणि ती आपण घेतो, ते पीठ घेतो, नाही तर मग घरात बनवतो. तर घरात जरी भाजणी नसेल तर आपण घरातल्या पिठापासून हे करू शकतो. आता मी ह्याच्यात घालते सगळे मसाले. 1 टेबलस्पून धणा पावडर, 1 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून जिरा पावडर, मीठ चवीप्रमाणे, कोथिंबीर घेऊया, थोडंसं तेल साधारण 2 टेबलस्पून. आता आपण हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यात थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण आपण अगोदर पाणी ह्यासाठी नाही घातलं कारण काकडीला पाणी सुटतं. छान असं मिक्स झालेलं आहे, छान गोळा झालेला आहे, नेहमीपेक्षा पिठापेक्षा नरम गोळा केलेला आहे. आणि आता आपण थालीपीठ करून घेऊया. इथे मी बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर मी थोडंसं तेल लावणार आहे. बटर पेपरला छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे. आता इकडून आपण एक गोळा घेऊया. तुम्हाला जेवढा मोठा छोटा करायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकतात. मी साधारण एवढं घेतलंय, म्हणजे एका वेळेला 2 थालीपीठ घातलं की पोट भरलं. आता आपण गॅस सुरू करूया आणि तेल घेऊया थोडंसं आणि आपल्या ह्या तव्यावर थोडंसं घालूया. आणि आता हे जे थालीपीठ आहे आपण ते ह्याच्यावर टाकूया. आणि अशा प्रकारे आपण सगळी थालीपीठं थापून छानपैकी करून घेणार आहोत. हे थालीपीठ दोन्ही साईडनी छान झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीचे करून घेऊया. हेही झालेलं आहे, आपण काढून घेऊया. गरमागरम काकडीची थालीपीठ तयार आहेत. तुम्ही ही करायचं आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशा छान छान रेसिपीसाठी तुम्हाला पहिलं काय करायचं आहे? रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायचं आहे आणि पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी.